काळ्या हरभऱ्याची मस्त अशी गावरान आमटी आणि सोबतच चटकदार अशी काळ्या हरभऱ्याचीच उसळ कशी बनवायची चला तर पाहूया। चॅनलवर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घ्या। हे असतात काळे चणे, हे रात्रभर भिजवल्यानंतर काही असे होतात। आता रात्रभर भिजवलेले हे काळे चणे खूपच पौष्टिक असतात, तुम्ही यांना मोडही आणून घेऊ शकता। कुकरमध्ये हे सगळे काळे चणे मी टाकून घेणार आहे। त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घातलंय आणि थोडीशी हळद, अगदी थोडंसं तेल वापरलंय जेणेकरून चणे मस्त सॉफ्ट शिजतील आणि थोडंसं पाणी टाकून कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्यात। आता जगभरात जे काही मसाले आपण वापरतो, जे आपल्या घरात अवेलेबल आहेत ते सगळे मसाले, धने जिरे पूड, त्यानंतर चाट मसाला यामध्ये घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घेऊन थोडंसं पाणी टाकून एक पेस्ट तयार करून घ्यायची। याचं काय करायचं ते मी पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करायला अजिबातच विसरू नका। आता पाहू शकताय 3-4 शिट्ट्यांमध्येच आपले चणे छान असे मऊसूत शिजून तयार झालेले आहेत। भिजवलेले असल्यामुळं अगदी पटकन शिजतात, पाणी तेवढं कमी घाला म्हणजे लवकर शिजते। आता कढईमध्ये मी तेल घातलंय, तेल थोडं वापरलेलं असल्यामुळं कलर असा आहे। आता जिरं वापरलंय आणि त्याच्यामध्येच मी मिरच्या अशा पद्धतीनं चिरून घातल्या, कढीपत्त्याची पानं घातली, थोडंसं आलं साल काढून उभं चिरून घातलंय आणि ठेचलेला लसूण मी यामध्ये घालत आहे। आता हे सगळं आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे। आलं, लसूण आणि जिरं ही फोडणी तर मॅन्डेटरी। बारीक चिरलेला कांदा आता घातला आहे आणि कांदाही आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा। कांदाही छान परतून झाला आहे। आता जी आपण पेस्ट तयार केलेली ही मसाल्यांची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची। अगोदरच थोडंसं पाणी घातलेलं असल्यामुळं हे मसाले अजिबातच करपत नाहीत, कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्या। नंतर उकडलेले काही चणे मी या ग्रेव्हीमध्ये टाकून देते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं। पाहू शकता हे चणे तर ऑलरेडी शिजलेले आहेत, तरीसुद्धा मसाल्यांसोबत एक 2-4 मिनटं छान शिजू द्यात। बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि त्यानंतर चण्याची उसळ रेडी आहे। आता आपण वाटण तयार करतोय, त्यासाठी आपण कोथिंबीर, आलं, लसूण, त्यानंतर खोबरं घेतलंय आणि अगदी थोडेसे उकडलेले चणे घेतलेले आहेत। पाहू शकता चणे उकडलेलेच आहेत। आता याचा आपल्याला मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचे। पातेल्यामध्ये पुन्हा तेल टाकलंय, तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकली आहे, मोहरी तडतडली की जिरं टाकायचं, मग कढीपत्त्याची पानं। तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचे, अगदी थोडंसं पाणी घेतलं आणि हे वाटण आपल्याला मंद गॅसवर परतून घ्यायचे। वाटण परतून झालं की त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट, लाल मिरची पावडर, थोडंसं हळद, त्यानंतर मी इथं वापरते कांदा लसूण मसाला, काळा मसाला असेल तर तोही वापरा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे। आपण हरभरे शिजवतानाही मीठ घातलेलं, त्या अंदाजाने मीठ घाला, मस्त मिक्स करून घ्या। आणि आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला उकडून घेतलेले काळे चणे घालून घ्यायचे। आता ही आमटी होण्यासाठी मोठा गॅस करा आणि जितकं पातळ तुम्हाला हवं आहे तितकं यामध्ये कोमट पाणी ॲड करा। गार पाणी ॲड करायचं तेवढं टाळा, शक्यतो कोमट किंवा गरम पाणी ॲड करा आणि मग काय 1-2 उकळ्यांमध्ये आपली आमटी तयार आहे। मस्त हिरवीगार कोथिंबीर घाला। आता पहा आपली मस्त अशी आमटी, सोबतीला चटकदार अशी उसळही तयार आहे। नक्की बनवून पहा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एखादी छानशी कमेंटही करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी थँक्यू। सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब तेवढं करा।